नमस्कार. आज आपण पाहणार आहोत साजूक तुपातला शिरा. चला तर पाहूया साहित्य. 1 वाटी रवा, पाऊण वाटी साखर, बेदाणे, अर्धी वाटी तूप, केशर आणि दुधाचे मिश्रण, वेलची पावडर, बदाम, ड्रायफ्रुट्समध्ये काजू, बदाम, पिस्ता, अक्रोड्याचे काप, पाणी. चला तर पाहूया कृती. प्रथम कढई गरम करून घेते. त्यामध्ये तूप घालूया. तूप थोडे गरम झाले की लगेचच आपण त्यामध्ये रवा घालून घेऊया. रवा आणि तूप एकजीव करून घेऊया. रवा हा गुलाबी रंग येऊपर्यंत भाजून घेऊया. रवा गुलाबी रंग येऊपर्यंत भाजल्यास मऊसर आणि मोकळा असा होतो. माझा येथे गुलाबी रंग येऊपर्यंत भाजून झाला आहे. मी आता काढून घेते. कढई गरम करा. त्यामध्ये पाणी ओतावे. पाण्याचे प्रमाण, रवा जर तुमचा बारीक असेल तर रव्याच्या बरोबर पाणी घ्या. जर रवा तुमचा मोठा असेल तर रव्याच्या दीडपट पाणी घ्या. त्यामध्ये आता मी दूध आणि केशरचे मिश्रण घालते. छानसं एकसारखं करून घ्यायचे. एक वाफ येऊन गेली की त्यामध्ये आपण साखर घालून घेऊया. साखरेऐवजी आपण येथे गूळही वापरू शकता. गूळ वापरणार असाल तर केशरी रंग वापरू नका. छानशी आपली इथे साखर विरघळून झाली आहे. त्यामध्ये आपण आता वेलची पावडर घालून घेऊया. ड्रायफ्रुट्स घालूया. छानसं एकसारखं हलवून घेऊया. त्यामध्ये आपण बेदाणेही घालून घेऊया. बेदाण्याऐवजी तुम्ही चारोळेही इथे वापरू शकता. छानसं असं एकसारखं करून घेऊया. त्यामध्ये आता आपण रवा घालून घेऊया. भाजलेला आपण घेतलेला रवा घालून घेऊया. रवा घातला की एकसारखं करून घ्यायचं. मी आता 5 मिनिटं झाकून ठेवते. मंद आचेवरती 5 मिनिटं झाकून ठेवावे. पाच मिनिटानंतर मी झाकण काढते. बघा तुम्ही, छानसा असा मऊसर आपला साजूक तुपातला शिरा तयार आहे. दिसायला सुंदर आणि मऊसर असा साजूक तुपातला शिरा तयार आहे. अशा झटपट आणि चवदार रेसिपी पाहण्यासाठी लाईक करा, कमेंट्स करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा.